जुलै महिना उजाडला आणि अजित पवार यांनी भाजपसोबत चूल मांडत राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन तुकडे केले. अजित पवार गट आणि शरद पवार गट असे राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन तयार झाल्या. यामध्ये अनेक आमदारांची अशी दुविधा झाली की आपण कोणासोबत जायचं, आणि हीच परिस्थिती निर्माण झाली होती ती देवळाली मतदारसंघाच्या आमदार सरोज आहिर यांच्या समोरची. त्या काळात त्या आजारी असल्याने त्यांनी हा निर्णय थोडा उशिराने घेतला आणि एकदाच अजित पवार गटाला त्यांनी आपला पाठिंबा दिला. तसं पाहायला गेलं तर देवळाली मतदारसंघ हा राष्ट्रवादीसाठी सुरक्षित आहे, त्यामुळे 2024 सरोज आहिरे निवडून येण्याचा मार्ग हा मोकळा होता. परंतु त्या अजित पवार गटात गेल्यानंतर शरद पवारांनी राजकीय खेळ्या अशा काही खेळल्या की त्यांच्यासमोर नाही म्हणता म्हणता आता 3 उमेदवार उभे राहिले आहेत. नेमकं काय घडतंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. राज्यातील सध्याची राजकीय विभागणी लक्षात घेता भाजपची आघाडी आणि महाविकास आघाडी असा सरळ सामना दिसून येतो. मात्र देवळाळीत अजित पवार गटाचे आमदार सरोज आहिरे यांच्या विरोधात 3 प्रमुख उमेदवारांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. देवळाळी मतदारसंघात मात्र विधानसभेची तयारी देखील तेवढीच जोरात सुरू आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार गटाचे आमदार आहिरे यांच्या विरोधात माजी आमदार योगेश घोलप आणि गेल्या निवडणुकीत उमेदवारीची संधी हुकलेले लक्ष्मण मंडाळे अतिशय जोरदार तयारी करत आहेत. या दोन पारंपरिक इच्छुकात आता राजकीय आरोप झालेल्या तसेच राजकीय तसेच जिल्हाधिकाऱ्यांनी कारणे दाखवा नोटीस बजावलेल्या तहसीलदार राजश्री अहिरराव यांनी आता थेट नोकरीचा राजीनामा दिला आहे. त्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी उमेदवार आहेत हे लपून राहिलेलं नाही, त्यामुळे आघाड्या 2 व इच्छुक 4 अशी स्थिती आहे. त्यामुळे निवडणुकीआधीच देवळाली मतदारसंघातील राजकारणात रंगत आली आहे. पुढील वर्षी एप्रिल व मेमध्ये लोकसभा तसेच विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू आहे. देवळाली मतदारसंघात गेल्या निवडणुकीत घोलप कुटुंबियांच्या गडाला सरोज आहिरे यांनी खिंडार पाडले होते, तेव्हाच येथे निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. 5 टर्म या मतदारसंघातून माजी मंत्री बबन घोलप निवडून आले, त्यानंतर न्यायालयाच्या एका निकालामुळे घोलप यांना निवडणूक लढवता आली नाही. आता माजी आमदार योगेश घोलप, तनुजा घोलप आणि प्रीतम आढाव, लक्ष्मण मंडाळे यामध्ये आता राजश्री अहिरराव यांची भर पडली आहे. आघाड्या 2 आणि उमेदवार उदंड अशी स्थिती आत्ता देवळाली मतदारसंघात निर्माण होती. पण एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की योगेश घोलप यांनी नुकतीच शरद पवार यांची भेट घेतलेली, त्यापासून त्यांचं बळ वाढलेलंही म्हणलं जातं. तसेच बबनराव घोलप हे शिवसेनेत नाराज असल्याच्याही चर्चा झाल्या, पण त्यांनी अद्यापही शिवसेना उद्धव ठाकरे गटाला रामराम ठोकलेला नाही. त्यामुळे आघाडी ही पूर्ण ताकदीने सरोज आहिरेंच्या विरोधात उतरणार हे स्पष्ट दिसते. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत सरोज आहिरेंना चांगलाच घाम फुटणार असल्याचं बोललं जातंय. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबला पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा, आणि फेसबुकला पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा. महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.